रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यात वाघोलीत इमारतीच्या 8व्या मजल्यावरून उडी मारून तरुणीने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इमारतीच्या 8व्या मजल्यावरून उडी मारून 18 वर्षीय तरुणीने आत्महत्या केली आहे. ही घटना काल दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास भावडी रोडवरील एका सोसायटीमध्ये घडली आहे. अद्याप आत्महत्येचे नेमके कारण कळू शकलेले नसून सारा लालमन अंधारे, वय वर्ष 18, सध्या राहणार वाघोली, मूळ राहणार करमाळा, तालुका सोलापूर, असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. सारा हिने 8व्या मजल्यावरील रिफ्यूज गॅलरी मधून खाली उडी घेतली. ती 12:30च्या सुमारास लिफ्टने 8व्या मजल्यावरील रिफ्यूज गॅलरीमध्ये आली. तिने तिथे चप्पल काढली आणि सरळ खाली उडी टाकली. अचानक मोठा आवाज झाल्याने सोसायटीतील नागरिकांनी बघितले असता सारा ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. त्यांनी त्वरित पोलिसांना कळवून तिला खासगी रुग्णालयात हलवले. मात्र एवढ्यावरून खाली कोसळल्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. ती 11वी इयत्तेत शिकत होती. ती मूळची सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील असल्याचं कळतंय. मात्र वर्षभरापासून ती आईसह मामाकडे राहत होती. दरम्यान पोलीस अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.